मैत्रिणींनो, बऱ्याच माता अशा असतात ज्या की सर्दी किंवा खोकला झाल्यावर मुलांना विक्स यूज करतात. विक्स यूज करायला हवं, पण किती आणि कसा यूज करायचा ते मी तुम्हाला सांगते. मी पण यूज करते माझ्या मुलीसाठी विक्स बेबी रब. पण विक्स बेबी रब जेव्हा तो यूज करतात तेव्हा कधीही मुलांच्या चेहऱ्याला, नाकाला, छातीला वगैरे नाही लावायचं आहे. फक्त मुलांच्या पायांच्या तळव्यांना लावायचं आहे. मी तुम्हाला दाखवते. आज आपल्याला झाला आहे सर्दी आणि कफ, तर थोडासा विक्स घ्यायचा आहे तुम्हाला तुमच्या हातावरती आणि त्या हाताच्या बोटावरती, आणि तुम्हाला त्यांच्या पायांच्या तळव्यांना कशा प्रकारे लावायचं मी तुम्हाला दाखवते. आता हे आहेत तळवे. सुज्ञा झोपलेली आहे. तळवे, तर ह्या तळव्यांना ना एवढा फक्त घेऊन असा चोळायचा आहे. दॅट्स इट. असा फक्त चोळायचा आहे फक्त तळव्यांना, आणि असा बघा असा. कारण जेव्हा तुम्ही तळव्यांना यूज करता वेक्स, तेव्हा पूर्ण त्यांना त्याचा फायदा जास्त होतो असं मला वाटतं. कधीही मुलांच्या छातीला किंवा कपाळाला, नाकाला नाही लावायचा. त्याने सर्दी सुटते, आणि जेव्हा परत त्यांना सर्दी होते तेव्हा ती जास्त प्रमाणात